नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपण आज कर्जत तालुक्यात आलो आहोत आणि सरांशी थोडीशी ओळख करून घेणार आहोत. आपण मुलाखती असतात आपल्या आपल्या चॅनल वरच्या वेगळ्या पद्धतीच्या असतात आणि डीप नॉलेज देतो आपल्या चॅनल मार्फत आपण, त्यामुळे मुलाखत पूर्ण पहा. सर, प्रथम तर तुमची ओळख सांगा. नमस्कार, माझं नाव तुषार संभाजी लोंढे. आमच्या गोट फार्मचं नाव आहे जगदंबा गोट फार्म. आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट चिलवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या फार्मचं लोकेशन आहे बारामती पासून 160 किलोमीटर अंतरावरती आणि नगर पासून 90 किलोमीटर अंतर आहे बघा. सर, तुमच्याकडे शेळ्या कोणत्या जातीच्या असतात तुमच्याकडे? माझ्याकडे सध्या बिटल जातीच्या शेळ्या आहेत. एक उस्मानाबादी आहे आणि 2 मिटलपुराच्या. अशा टोटल मिळून 50-51 नग आहेत बघा, लहान मोठे. शेळ्यांपासून केली मी लॉकडाऊन मध्ये शेळीपालन सुरुवात केली बघा. त्यावेळेस एक अनुभव नव्हता आपल्या पाठीशी, थोड्या घरच्या 4-5 शेळ्या होत्या पण तिथे काय म्हणजे पूर्णतः 100% देऊन आपण शेळीपालन सुरू केलेलं नव्हतं. ते घरचे वगैरे बघायला थोडंफार आपण त्यांना मदत करायचो. मग नंतर त्या घरच्या 4 शेळ्यांपासून गावरान शेळ्यापासून सुरुवात केली ती. म्हणजे त्या 4 शेळ्यांची पिल्लं वगैरे 8-9 पिल्लं होती, त्यापासून सुरुवात करत करत आपल्या गावरान आसपासच्या बाजारातून म्हणा किंवा घरगुती लहान पाठी घेतल्या होत्या आणि त्यापासून सुरुवात केली ती गावरान शेळ्यांपासून. गावरान शेळी आपल्याकडे सुरुवातीला 50 झाले बघा आणि बिटलचा एक बोकड होता, त्यापासून सुरुवात केली ती. मग नंतर जसं वाटलं की आपण शेळीपालन करू शकतो, अनुभव येत त्यात गेला. मग नंतर गावरान पिल्ल असू द्या किंवा गाभण शेळी असू द्या असं विकत विकत गेलो आणि त्यानंतर ते पैसे येतील त्या पैशातून आपण लहान बिटलच्या पाठी घेतल्या होत्या 3-6 महिने वयोगटातल्या. तर त्यांची खरेदी आपण म्हणजे महाराष्ट्रातूनच केली होती, आपण काय पंजाबवरून कुठून मागवलं नव्हत्या. ज्या चांगल्या क्वालिटी ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून 3-6 महिने उघडातल्या पाठी घेतल्या होत्या 15-25 हजार रुपये नगरने. त्यावेळेस आपण काय किलोवरती वस्तू कुठली घेतलेली पण नाही बघा, कारण क्वालिटी बघायचा प्रयत्न केलाय आपण. आईची वंशावळ वगैरे, शिळेचं दूध, बापाची उंची वगैरे, ती क्वालिटी त्यात पूर्णतः 100% जे असेल ते आपण घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. सर, तुम्ही सुरुवातीला ट्रेनिंग कोणाकडे घेतलं होतं का या संदर्भातलं? नाही, मी ट्रेनिंग कोणाकडेच घेतलेलं नाही. फक्त एक कसं आहे, आपल्या आमच्या गावातील डॉक्टर असू द्या किंवा आसपासचे आमचे मित्र असू द्या, त्यांना जरी काही अडचण आली आपल्याला तरी त्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शन आपण शेळीपालन सुरुवात केलेली बघा. आपण ट्रेनिंग वगैरे कुठे घेतलेलं नाही. मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय असा आहे की याबद्दल आपण लहानपणापासून पाहत आलो होतो. आपल्या दारात एक दोन शेळी असते आणि पूर्वजांपासून आपण ते शेळीपालनाविषयी थोडी थोडी माहिती गोळा करत गेलो आहोत. पण आज काय झालंय, सुधारित पद्धतीचे जे शेळी फार्म झालेत त्यामध्ये कोट्यवधीचं भांडवल गुंतवलं जातं, म्हणजे 1,00,000 रुपयाचं भांडवल गुंतवलं जातं आणि बंदिस्त शेळी पालन करून तोट्यात जातात लोक. का तर अनुभव कमी असतो आणि अनुभव कमी असल्यामुळे लोकांचं खूप नुकसान होतं. सर, अनुभव घेऊन शेळी पालन केलं पाहिजे की डायरेक्ट शेळी पालन चालू केलं पाहिजे? माझं तर एक म्हणणं आहे की ज्याला शेळीपालनातलं काहीच माहित नाही, आता माझा अनुभव इथे कसा होता, मला घरच्यांचा थोडाफार सपोर्ट होता, त्यांचा अनुभव काय होतं किंवा लहानपणापासून मी दर्श गाय सांभाळत होतो बघा. आमच्याकडे आतापर्यंत 40 गायचा एका गायची झालत्या, त्यामुळे मग बऱ्यापैकी मला ते साम्य आढळलं. त्यांचा आजार पण थोडं असू द्या किंवा त्यांचं म्हणजे एखादी शेळी आजारी पडली किंवा त्याचं डिलिव्हरी असू द्या, त्याचं म्हणजे बऱ्यापैकी अनुभव ते आपला होता. त्याच्यामुळे मी डायरेक्ट गावरान शेळीपालनाला सुरुवात केली ती. आणि जर ज्यांना नवीन शेळीपालन सुरू करायचं त्यांनी ज्याला काहीच माहित नाही, त्यांनी कुठंतरी एखाद्या ट्रेनिंग सेंटरला जाऊन तिथे एक थोडं प्रॅक्टिकल ट्रेनिंग घ्या किंवा मग काही कुणाला जवळचा जर तुम्हाला चांगलं सांगणार असेल तर त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊन शेळीपालन सुरू करा. पण हे असं नाही की शेळीपालन म्हणजे दुसऱ्यांनी केलं म्हणून आपल्याला जमून असं नाही बघा. कारण आतापर्यंत जे 100 लोकांनी शेळीपालन जर सुरू केलं तर 90% फार्म एक वर्षात बंद पडतात का, तर त्याला बाकीचं काहीच नॉलेज नसतं म्हणून ते फार्म बंद पडतात. म्हणून प्रत्येकाने आहे ना, माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की थोडंफार ह्याला विचार म्हणजे आसपासच्या आपल्या नातेवाईकांना असू द्या किंवा आपले मित्र असू द्या, त्यांना विचारून शेळीपालन त्यांच्या मार्गदर्शन सल्ल्याने शेळीपालन सुरू केलं कधी पण चांगलं आहे. आणि जात निवडण्या सुरुवातीला आपल्या आसपासची स्थानी जात आहे, जात तुमच्या वातावरणात सूट होईल ती जात निवडा. आणि तुमच्या बजेटनुसार तुम्हाला 1-5 शेळ्या किंवा 10 शेळ्या किंवा लहान पाठी ह्याच्यापासून सुरुवात करा. पण विषय असा होता या, जर चांगली शेळी शक्यतो कोण विकत नाही बघा, त्यासाठी माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही लहान पाठी 1-6 महिने किंवा 9 महिने वयोगटातल्या पाठी घेऊन त्यांच्यापासून सुरुवात करा. कारण काय होतं, त्या पाठींना आपण चिकलाच्या गोळ्याप्रमाणे आपण म्हणजे मोठं करत असतो बघा, जसं ते घडवीला आपण त्यांना सांभाळलं तसं ते मोठं होत असतात. त्यासाठी मग त्यांना आपली सवय लागण्यासाठी आपण गाव म्हणजे लहान पाठी पण सुरुवात केलेलं कधी पण बेस्ट बघा. उत्पन्न सुरुवात तुम्हाला टाइम लागेल पण तुमचा तो मदर स्टॉक होणार आहे शेळ्यांचा घरचा, त्यांना प्रत्येकाला त्यांचं म्हणजे खाडी म्हणजे खुडी वगैरे काय माहिती किंवा खचा खचा आपल्याला सगळ्या माहिती असतात. शेळी पालनासाठी भांडवल किती लागतं? भांडवल कसं आहे, प्रत्येकाची कॅपॅसिटी तेवढी नसते बघा. म्हणजे
शेळी शेळी म्हणजे गरीबाची गाय आहे बघा. त्याच्यामुळे त्यांना भांडवल कसं आहे, फक्त पैसे तुम्ही सुरुवातीला शेळ्या घेण्यावरती किंवा पाठी घेण्यावरती त्याच्यावर खर्च करा, शेळला जास्त खर्च करू नका. आता परिस्थिती अशी की दुसऱ्याचं शेळ बघून लोकांना वाटतं मी पण करू शकतो, मग ते नाही विना ठाई 5 लाख 10 लाख 15 लाख त्यांच्या आयपतीप्रमाणे जेवढा पैसा असेल तेवढा सगळं शेळ खर्च करतात. आणि असे कित्येक आमचे मित्र बघितले नातेवाईक बघितले की त्यांना शेळ घ्यायचं नंतर पैसे नसतात, ते 100% फेल जातात फार्म बघा, कारण विना ठाई खर्च शेळवरती होतो. ह्याचा शेळ बघून असं शेळ करायचं तसं हायटेक करायचं आणि त्या शेळ पहिलं तर वार आलं तर इकडचं तिकडे शेळ आलं असं त्याचा उपयोग नसतो. फक्त तुम्ही जो खर्च आहे तुमचं भांडवल तुमच्या कॅपॅसिटीनुसार बजेटनुसार तुम्ही फक्त शेळ्यांवरती खर्च कराय. शेळ्यांचं संरक्षण कसं आहे, ऊन वारा पाऊस ह्यापासून संरक्षण झाल्यांना एक झोपडी झोपडी जरी असले त्यांना छप्पर वगैरे त्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. जसं तुम्हाला अनुभव येईल त्यातून तुम्ही नंतर तुमच्या बजेटनुसार तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही शेड उभा करू शकता. पण माझं ते स्पष्ट म्हणणं की सुरुवातीला तुम्ही शेळीमध्ये खर्च करा, शेळीमध्ये खर्च करू नका. काय होतं आपल्या परिसरातल्या जे शेळ्या असतात त्या फिरवतात. हो म्हणजे शेतकरी लोक आहेत ते फिरवतात आणि बंदिवासात जर त्या शेळ्या आल्या तर त्यांना काही अडचण निर्माण होतात का? हो 100% होतात, कारण कसं असतं त्या बंदिस्त शेळ्या असल्या तर त्यांना म्हणजे सवय असते एका जागेवरती बसून म्हणजे शेळीवरती तेवढ्याच एरियात राहून खाण्याची. म्हणजे फिरस्ते शेळी असते ना त्यांना सवय नसते, त्यांना म्हणजे त्यांचा व्यायाम झाला असतो, त्यांच्या शरीराला एक सवय लागलेली असते की बाहेर फिरून आपण चारा खायचं, त्यातून म्हणजे त्यांची उदरनिर्वाह होत असतो बघा. त्यासाठी तुम्हाला जर बंदिस्त शेळी पण करायचं असेल तर सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही लहान पाटी पण सुरुवात करा, कारण त्यांना तुम्ही जशी सवय लागेल तशी लागू शकते. जर तुम्ही गावात शेळ्या घेतल्या फिरस्ती आणि त्या शेळ्या तुमच्या शेळीवरती आणल्या त्यांना बंदिस्त करायचा प्रयत्न केला तर त्या शेळ्या 100% गा पाडतात, कारण त्यांच्या अंगावर स्ट्रेस होतो बघा. शेळी असा प्राणी आहे की आतापर्यंत त्याच्यावरती 100% प्रभुत्व कुणीच मिळवलेलं नाही. तुम्ही लहान पाटी पण सुरुवात केली कधी पण बेस्ट बघा, कारण त्यांना तुम्ही बंदिस्त करू शकता तुमच्या सवयीनुसार. म्हणजे लहान करडू घेतलं जर भांडवल एखाद्याकडे कमी असेल आणि त्यांनी जर लहान करडे घेतली तरी त्यांना तो फायदा होऊ शकतो. हो बरोबर आहे, म्हणजे स्वतःचे ब्रीड ते घरी तयार करू शकतात. हो सर, खाटी शेळी खरेदी करणं फायद्याचे की गाभण शेळी? आता हे आहे, ह्यात पण दुमत आहे बघा, कारण खाटी शेळी असं असतं शेतकरी जो विकणार आहे तो काही ना काही अडचण असल्याशिवाय विकत नाही बघा. जवळजवळ 90% खाटी शेळ्या असतात फिल असतात, काही शेळ्या गाभडणाऱ्या असतात, त्यांना ब्रुसेलोसा नावाचा आजार असतो, किंवा काही शेळ्या गाभण राहत नसतात, किंवा काही शेळ्यांचा म्हणजे गर्भाचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे खाटी शेळी घेऊ नका. तुमच्या आसपासच्या जर नातेवाईकांकडून तुम्हाला किंवा मित्रांकडून चांगल्या शेळ्या भेटल्या गाभण तर एक 3-4 महिन्याच्या आसपास 100% गाभण असणारा समर्थ माणूस तुमचा विश्वास असला पाहिजे. 3-4 महिन्याच्या गाभण घ्या, जास्त जवळ आले पण शेळा घेऊ नका, कारण ट्रान्सपोर्ट केलं तर एवर्स होण्याची शक्यता जास्ती असते बघा. सर, खाट्या शेळ्या किंवा गाभण शेळ्या यांच्यात प्रॉब्लेम, शेळ्या जर खरेदी केल्या तर प्रॉब्लेम येऊ शकतात असं तुमचं म्हणणं आहे? आणि सर, लहान करडे जर घेतले तर त्यात काय फायदा होऊ शकतो का? लहान पिल्लांना उत्पन्न सुरुवात टाइम लागतो, पण एकच असतं त्याचा लहान पिल्ल असल्यामुळे ते काय म्हणजे त्यात शक्यतो जवळजवळ 95% त्याचा म्हणजे फॉल्ट काय नसतं बघा लहान पिल्ल घातल्यावरती. कारण शेळी मला तर एवढा अनुभव आला की 95% लोक चांगली शेळी विकत नाहीत, कारण मी एक असंच दुसऱ्यांचं ऐकून म्हणजे आमच्या नातेवाईकांचं मित्रांचं एक मी शेळी घ्यायचा प्रयत्न केला होता, पण त्या शेळी मला पसरलं होतं बघा पलीकडच्या कप्प्या शेळी ती. तेव्हा माणसाने मला एक अनुभव नव्हता सुरुवातीला, त्यामुळे त्यांनी पायात काटं मोडून पॅरेस दिल्या शेळी. आपण आता माहिती घेतली शेळी, खाटी शेळी, गाभण शेळी, तसंच करडा संदर्भात, छोट्या करड्या संदर्भात. पण छोट्या करडूचं घेतलं तर याला लागणारा खर्च, सांभाळण्याचा खर्च खूप जास्त होणार, पण त्याबद्दलचा नफा मिळू शकतो का तेवढा? 100%, कारण तुमचा म्हणजे भविष्यात तुम्हाला म्हणजे जास्त नफा लगेच भेटणार नाही बरं का. 1-2 वर्ष तुमचा मदर स्टॉक जो होणार आहे ना तो म्हणजे सिलेक्टिव्ह एकदम तो एकदम असा डेव्हलप होणार आहे की त्याला तोडत नाही अजिबात. आणि त्यांना एकमेक सवय लागली असते, कारण शेळ्या घेतल्या विविध कळपातून एकमेकाला 100% मारतात बघा. शेळी असा प्राणी की त्याला वाटते ह्याच्यापेक्षा बेटर मीच आहे, म्हणून तो चारा खायला गेला खुरा खायला गेला दुसऱ्याला खाऊन देत नसतो बघा मार्की शेळी. त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. मग लहान पिल्लं घेतले ना त्याला एकमेक सवय लागत असते बघा एकाच वयाची घातल्यामुळे, म्हणून लहान पिल्लं घेतलं कधी पण बेस्ट बघा. मित्रांनो, तुम्ही शेळी पालन या संदर्भात खूप व्हिडिओ पाहिले असतील, पण आपल्या व्हिडिओ मार्फत आपण थोडक्यात आणि चांगल्या चांगली माहिती उपलब्ध करण्याचं काम करत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिसणारे सबस्क्राईब नावाची पट्टी दाबा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपण सरांकडून अजून खूप माहिती जाणून घेणार आहोत. सर, आता शेळी उत्पादन केले, करडे आपल्याकडे उपलब्ध आहेत, पण याचं मार्केटिंग कशा पद्धतीने करायचं? आता तुम्ही ब्रीड कुठली निवडणार त्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणजे शेळी पालनामध्ये 3 मार्केट आहेत, एक गीध मार्केट आहे, एक ब्रीडिंग मार्केट आहे, एक कटिंग मार्केट आहे. कटिंग मार्केटला तुम्हाला काय कुठे जाण्याची गरज नाही, म्हणजे व्यापारी तुमच्या घरी येतात किंवा कटिंग करणार खाटी असतो तुमच्या घरी येऊन तुमची पिल्लं घेऊन जाऊ शकत असतो. आणि जरी ती सोय नसेल तरी ती कटिंग मार्केटची पिल्लं तुम्ही बाजारामध्ये विकू शकता, कुठल्या बाजारात विकतं त्याला काही अडचण नाही. पण त्यात प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जर आता बंदिस्त शेळी पालन करायचा प्रयत्न केला तर कटिंग मार्केट तेवढं म्हणत का परवडत नाही, प्रॉफिट राहत नाही बघा. मग राहिला पर्याय ईद मार्केट आणि ब्रीडिंग मार्केटचा. तर ईद मार्केटचा विषय असा आहे की तुम्हाला म्हणजे
वर्षातून फक्त एकदाच उत्पन्न भेटणार आहे, म्हणजे ते काय असं कंटिन्यू मार्केट नाही. बकरीच्या टायमिंगला तुमची एक महिनाभर आधी किंवा 15 दिवस आधी ते तुमचे बोकड असणार ते विकणार आहेत, त्याच्यामुळे तुमचं म्हणजे वर्षभर तुमचं भांडवल खेळत राहत नाही बघा. मग तिसरा पर्याय राहिला ब्रीडिंग मार्केटचा. ब्रीडिंग मार्केटचा विषय असा आहे की तुम्ही जे जात निवडणार आहे त्यात 100% तुम्ही म्हणजे जात म्हणजे निवडली पाहिजे, प्युरिटी तेवढी चांगली पाहिजे, तरच तुमचं ते म्हणजे ब्रीडिंग जाऊ शकतं. कारण त्यात क्रॉसिंग केलं शेवटी त्याचं क्रॉसिंगचं मार्केट कटिंगच आहे बघा. आणि ब्रीडिंग मार्केटचा विषय असा की त्याला मार्केटिंग करायला जमलं पाहिजे. मग मार्केटिंगसाठी वैयक्तिक मी काय करतो, सोशल मीडियाचा आधार घेतो, फेसबुक असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, युट्यूब असू द्या, आपल्या फेसबुकवरती शेळीपालनाचे ग्रुप आहेत भरपूर, युट्यूबवरती ग्रुप आहेत, त्याच्या माध्यमातून किंवा मित्र आहेत आमचा मित्र परिवार त्यांच्या माध्यमातून आपली पिल्लांची विक्री होत असते बघा. मग ब्रीडिंग मार्केट जर असं आहे तर उत्पन्न तुम्हाला 100% जास्त भेटणार बाकीच्या दोन्ही मार्केटपेक्षा, पण फक्त तुम्हाला ते मार्केटिंग करता आलं पाहिजे. आणि तुमची जी वस्तू होणारी आहे ती लोकांपेक्षा वेगळी तुम्ही कशी सांभाळली ती समोरच्या माणसाला पटवून देता आलं पाहिजे, तर तुम्ही ब्रीडिंग मार्केटमध्ये 100% यशस्वी झाला बघा. मित्रांनो, तुम्ही शेळी पालनाविषयी भरपूर माहिती ऐकली. आता मार्केटिंग विषयी सुद्धा चर्चा आहे, तर आपल्या चॅनेल मार्फत सुद्धा आपण अनेक शेतकऱ्यांच्या सेल केलेले आहेत. सरांचाच बोकड आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये बकरीदला सेल केला, बरोबर आहे सर? 100% आम्ही काय पैसे घेतले घेतला. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सर, आपण सुरुवातीला भांडवल किती कमी गुंतवू शकतो, भांडवल कमी बजेट मध्ये किती बजेट गुंतवू शकतो सुरुवातीला? तुमच्याकडे एक लहान पिल्ल घ्यायची असली तर तुम्ही 5 गावरान स्थानिक लेवलच्या पाटी घेतल्या, 5-6 हजार रुपये तुम्हाला पाटी भेटतात बघा 4-5 महिन्याच्या. मग त्या जरी 5 पाटी घेतल्या तरी तुमच्या 6-5 हजार रुपये ते झाले. आणि ज्या काय तुम्ही म्हणजे जर तुम्ही गावरानशी पाटी घेतल्या ना, तर माझं वैयक्तिक म्हणणं की त्याच्यापेक्षा सुधारित तुम्ही म्हणजे बोकड घ्यावा. म्हणजे सोतत असू द्या, विटला असू द्या, शिरुई असू द्या, आफ्रिकंबर असू द्या, त्याचा त्याचा एखादा बोकड घ्यायचा. कारण काय होतं, गावरान पिल्लांचं वजन वाढते एवढं होत नाही बघा. लहान पिल्लू तुमचं गावरांचं असेल ते 1.5-2 किलो, जास्तीत जास्त 2.5 किलो होतं, ते पण एक असं 100-200-400 शेळ्या असतात. मग त्यासाठी जर तुमची बाकीची जात सुधारित जात निवडली, आफ्रिकंबर असू द्या, विटल असू द्या, शिरुई, तर त्यांचं जन्मता वजन चांगलं वाढतं. पुढचं वजन वाढण्याची कॅपॅसिटी असते का, ती वजन वाढण्याची कॅपॅसिटी जास्ती असते. आता मी सुरुवातीला काय केलं, बिटल मला आवडत होती म्हणून बिटलचा बोकड घेतला होता. पण मी गावरान लहान पाटीला क्रॉसिंग करून मला वजन वाढी एवढी भेटली की जन्मता ते पिल्लू गावरान शिडीला क्रॉसिंग केलं, 3.5-4 किलो जन्मता पिल्लू एक पडलं होतं बघा. आणि त्याचा फायदा मला असा झाला की त्या पहिल्या दौडमध्ये माझी जवळजवळ 23-24 पिल्लं होती, आणि त्यातील 3.5-4 महिने वयाचे दर होते, 8-9 हजार रुपये मी सेल केलं बघा आमच्या राशींच्या जवळ बाजारात. आणि ज्या माध्यम होत्या त्या काही गरी ठेवल्या होत्या किंवा काही मग ज्या चांगल्या होणाऱ्या होत्या त्या कटिंगसाठी आपण दिले बघा 6-7 हजार रुपये राहिली. पण मी त्यात 100% दिलं बघा त्यांना, दूध भरपूर म्हणजे शेळ्यांच असल्यामुळं त्यांना दूध भरपूर भेटलं होतं, जंतनाशक टायमिंगला केलं होतं, खुराक वगैरे भरपूर दिला होता, चारा वगैरे भरपूर दिला, त्याचं निवेशन व्यवस्थित केलं होतं. म्हणून मला तो पहिला लॉट माझा एकदम सक्सेसफुल झाला होता, म्हणून मी बिटलकडे बोललो बघा. सर, शेळी पालनामध्ये लसीकरणाचं खूप महत्व दिलं जातं, आणि काय औषध उपचार जर व्यवस्थित नसतील तर मग काय होतं, होणारा जो नफा आहे आपण खूप मोठा लॉस होऊ शकतो. अनेक शेळी फार्म आहेत की बंद करण्यात आलेत लोकांमुळे, चुकीच्या वाव माहितीमुळे किंवा चुकीच्या ट्रीटमेंटमुळे अनेक शेळी फार्म बंद झालेत, त्या संदर्भात काय सांगू शकता? जलमलेल्या करडू तिथे लसीकरणात कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता? समजा शेळी वेली तर शिडी वेळेच्या 15 दिवसानंतर आम्ही बघा जंतनाशक करून घेतो पिल्लांना. प्रत्येक शेड्यूल वेळ असतो, माझं शेड्यूल मी बनवलेलं आहे. 15 दिवसाचा पिल्लू झाला की त्याला जंतनाशक करून घ्यायचं. जंतनाशक 15 दिवसाच्या पिल्लाला केलं की लगेच 20-21 दिवसांनी त्याला ईटीचं लसीकरण करून घेतो. 21 दिवस झाल्याच्या नंतर मग 14-15 दिवस ड्रॉप देतो, नंतर 15 दिवसांनी त्याला ईटीचा बुस्टर डोस येतो बघा. म्हणजे त्या ईटीचा बुस्टर म्हणजे लसीकरण झालं तर 21 दिवसांनी लसीकरण करण्याचं कारण हे की साधारण 1 महिन्याच्या आसपास किंवा 21 दिवसाच्या आसपास आपला लहान पिल्लू चारा सगळा सुरुवात करतो. मग नवीन चारा त्यांनी खाल्ला की त्याला जुलाब वगैरे लागतात, जुलाब त्याच्यामुळे मग त्यांच्या पोटात अंतर्विषाणूचा रोग तयार होऊ शकतो, म्हणून आपले पिल्ले एक्सपायर होतात. त्यासाठी मग लसीकरण अगोदर चारा खायच्या अगोदर करून घेतलं तर ते सगळ्यात बेटर राहतं बघा. म्हणून ते लसीकरण ईटीचं लसीकरण लहान पिल्ला करण्याला सगळ्यात फायदेशीर आहे बघा. आणि नंतर मग मार्च एप्रिल महिन्यात आपण म्हणजे 3 महिन्याच्या पुढे पिल्लं झाली की त्यांना नंतर पीपीआयची लस करून घेतो. आणि शेळ्यांचं वार्षिक शेड्यूल म्हणताल तुम्ही तर एक मार्च एप्रिल महिन्यात आपण पीपीआय लस देऊन घेतो, त्याच्या अगोदर 5-6 दिवस जंतनाशक करून घेतो. जंतनाशक करणं जास्त गरजेचं आहे बघा, कारण त्यांच्या पोटातले जे जंत असतील विविध प्रकारचे जंत ते जंत बाहेर येणं गरजेचं आहे. कारण आपण जो चारा देणार आहे तो चारा त्यांना 100% त्यांच्या पोटात म्हणजे शोषला जात नाही एकदम रक्तामार्फत. मग त्यासाठी जंतनाशक करणं भरपूर त्याची गरज आहे बघा. पाहताय मित्रांनो, आपल्याकडे शेतकरी लोक असतात त्यांच्याकडे 5-50 शेळी असते आणि ते रानात फिरायला घेऊन जातात,
पण त्यांचे जे करड जलमतात ते 8 ते 10 दिवसातच जुलाब करायला चालू करतात. बरोबर ना सर? त्यांना 99% हा प्रॉब्लेम शेतकऱ्यांमध्ये आहे. लोकांना प्रॉब्लेम काय होत त्या शेतकऱ्यांना एक तर माहीत नसतं त्या संदर्भात. सर त्याचं काय माहितीये का, लहान पिल्लांचं म्हणजे जुलाब करण्याचं कारण, सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे लहान पिल्लाला दूध कमी पडलं किंवा कॅल्शियमची डिफिशियन्सी झाली तर ते पिल्लू माती खातं बघा दूध कमी पडल्यामुळे. मग ते माती खाल्लं की ऑटोमॅटिकच त्या पोटा जंत तयार होतं आणि जुलाब करायला सुरू करतं. मग त्यासाठी जर तुमच्या पिल्लांचा सेपरेट कप आहे त्या जर तुम्ही पिल्लांपुरता एक प्लॅटफॉर्म सिस्टीम तयार केलं किंवा मग तुमच्या असेल सोय तर लाकडी पाट वगैरे ठेवलं किंवा खाली कोबा केला लहान पिल्लांसाठी म्हणतोय शेळ्यांसाठी नाही तर ते सगळ्यात बेस्ट राहते बघा. कारण लहान पिल्लं कितीही तुम्ही प्रयत्न केला तरी माती चढत असतात. त्यासाठी पर्याय म्हणून तुम्ही हे करा आणि प्लस म्हणजे एक आपली चाटण मीठ मिनरल ब्लॉक त्या कप्प्यात ठेवली तर सगळ्यात बेस्ट होत आहे. सर आता भांडवलाचा विषय झाला, शेळी पालनाचा विषय झाला, मार्केटिंगचा विषय झाला, पण शेतकरी लोक असे आहेत की त्यांना धाडसच होत नाही या संदर्भात घुसण्यासारखं, म्हणजे क्षेत्रात घुसण्यासारखं. एक तर भांडवल कमी लागतं, तर बाजारातील छोटे करड आणून त्यांनी संगोपन केलं समजा 10-20 हजारामध्ये त्यांचं भांडवलामध्ये त्यांचं काम होऊ शकतं. होऊ शकतं का? 10-20 हजारमध्ये होऊ शकतं. पण काय होतं ते पिल्लू जर घरी आणलं तर ज्याला अगोदर अनुभव आहे शेळी पालनाचा त्यांनी घेतलं तर चांगलं आहे. पण जे नवीन आहेत त्यांनी तर माझं 100% म्हणणं की त्यांनी अजिबात बाजारातील म्हणजे बोकड जे आहे ते बोकड खरेदी करू नका. कारण युट्यूबवर ते विविध विश्वकर्ता दाखवतात 3 महिन्यात उत्पन्न डबल म्हणजे तेवढं ते प्रत्यक्षात करायला गेलं त्याला खर्च तेवढा म्हणजे खर्च तेवढा होतो ते उत्पन्न आपल्याला काहीच भेटत नाही. कारण पिल्लं 10 पिल्लं आणि त्यातलं कमीत कमी 7-8 पिल्लं चांगले असतात. 2-3 पिल्लं अशी असतात की त्याचं वजन कसलं वाढत नाही विनाकारण त्याला आपला खर्च होतो. त्याला जंतनाशक वगैरे काही माहित नसतं नवीन लोकांना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मल्टीव्हिटॅमिन लिव्हर टॉनिक चारा कसा द्यायचा खोराक कसा द्यायचा ते काहीच माहित नसतं. म्हणून त्यांचे म्हणजे शेड फिरवतात बघा बाजारात मोकळ खरेदी केली. मित्रांनो पाहत आहे अभ्यास असेल तर शेळी पालनात उतरावे, अन्यथा शेळी पालनात उतरून स्वतःचं नुकसान करून घेतात. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण अभ्यास असेल आणि जर अभ्यास नसेल तर कुठेतरी ट्रेनिंग सेंटर जाऊन ट्रेनिंग घ्या. म्हणजे औषध उपचाराची तुम्हाला थोडीशी माहिती झाली तर तुम्ही शेळी पालनात 100% सक्सेस होऊ शकता. व्यवसाय असा आहे की दुसऱ्यांनी केला म्हणून तो आपल्याला जमन असं नाही बघा. प्रत्यक्षात जर केलं तर शेळी पालनासारखा हक्काचा पैसे देणारा व्यवसाय मला तर वाटतं कुठलाच नाही. कारण आता तुम्ही शेतमाल बघू शकता कधी टोमॅटो 2 रुपये किलो तुमच्या तिकडे कधी 100 रुपये किलो येतं. त्याला म्हणजे शाश्वत असा बाजार नाही बघा. आपलं जरी कटिंग मार्केट तुम्ही केलं आमच्या लहानपणी म्हणजे लहान असताना मी आपलं मटण होतं बघा 300 रुपये किलो आता 650 रुपये आमच्या राशनच्या एरियात आहे. आणि तेच मटण जर चांगलं घ्यायचं म्हणलं पुणे साईडला तर 850 रुपये किलो मटण आहे. म्हणजे बाजार जरी लोकसंख्या वाढेल तशी त्याची मटणाची मागणी वाढते आणि तसं तसं ती म्हणजे त्याची किंमत पण वाढते अशी म्हणजे लहान पिल्लांची कटिंगसाठी. म्हणून शेळी पालन असा व्यवसाय आहे की त्याला कधीच मार्केट लॉस म्हणजे कमी होणार नाही बघा. आणि ती काय आपली नासकी वस्तू नाही. आज ना विकलं तरी 15 दिवसांनी महिन्यांनी त्याला शाश्वत मार्केट कधी पण विकलं तरी. त्याच्यामुळे शेळी पालन केलं माझं तर अंदाजे 100% चांगलं आहे बघा. मी म्हणत नाही मी विटल करतोय म्हणून तुम्ही विटल करा. आपल्या आपल्या परीने आपला जी ब्रीड आवडती चांगली ते ब्रीडमध्ये तुम्ही काम करू शकता. कारण आपल्या भारतामध्ये जवळजवळ एक 25-26 बघा त्यातले तुम्हाला जी ब्रीड आवडल ती ब्रीड तुम्ही निवडू शकता आणि त्याच्यावर शेळी पालन करू शकता. काय होतं मित्रांनो ज्यांच्याकडे पैसा आहे आणि मार्गदर्शन आहे ते सक्सेस होतात. पण काही लोकांकडे पैसा भरपूर आहे आणि मार्गदर्शनच नाही त्यांना अनुभव जातात. आणि शेतकऱ्यांचं असं आहे त्यांच्याकडे भांडवलच नाही अनुभव भरपूर आहे पण त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं? ज्यांना म्हणजे अनुभव आहे शेळी पालन करायचं या त्यांनी एक म्हणजे आपल्या आसपास ज्यांच्याकडे चांगलं शेळी विकला त्यांनी एक दोन शेळ्या घेऊन किंवा मग लहान पाटी त्याला अनुभव आहे सुरुवात थडक्यातून करायला पाहिजे. हो ज्याला अनुभव आहे त्यांनी डायरेक्ट गावात शेळ्या घेतल्या काही अडचण नाही. कारण त्याला सगळ्या खासा माहिती असते एकदम. त्याच्यामुळे त्यांनी गावात शेळ्या घेतल्या तरी 1-2 शेळ्यापासून सुरुवात करू शकता. कारण असे काही जास्त 2 पिल्ला शेळी तुमच्या बाजारातून घ्यायचे म्हणजे तर 12-13-14-15 रुपयात तुम्हाला शेळी भेटते बघा. आणि तिथे जर पिल्ला 1-4 महिने सांभाळले तर 15-16 रुपयाला तुमची चांगली पिल्ला सांभाळली विकतात 4 महिन्याची पिल्ला गावरांची कटिंगसाठी. म्हणून त्यांनी गावरान म्हणजे ज्याला अनुभव आहे त्यांनी गावभरून शेळ्या किंवा वेलेल्या शेळ्या घेतात काही हरकत नाही. कसं आहे म्हणजे व्यवस्थापन कशा पद्धतीने करताय तुम्ही? तर सकाळी आम्ही उठल्यावरती आमचा प्रातविधी उरकून 6 वाजता शेडमध्ये येतो बघा. 6 वाजता शेडमध्ये आल्यावरती अगोदर लहान पिल्लं जे असतील ते पिल्लं पाजून घेतो. 6:30-7 पर्यंत ते काम चालतं बघा. आणि नंतर आपण झाड लोड करून घेतो. मग झाड लोड करून झाली की 8-9 च्या आसपास बघा आपण शेळ्यांच्या गव्हाणी वगैरे झाडून त्यात आपलं सुपर नेपेर आहे स्मार्ट नेपेर आहे आपलं मिथे कसा असतो. आणि जर कडबा असेल तर त्याची कडब्याची वगैरे कुठे करून शेळ्याला टाकतो. ती कुठे टाकली की त्यात लगेच मग 10-15 मिनिटांनी थोडी कुठे खाल्ली की लगेच त्यात शांगदाणा पेंड आणि रात्रभर भिजलेली मक्का असते. मक्काला मिनरल मिक्सर चोळतो. कारण मिनरल मिक्सरची एवढी म्हणजे बंदी शेळी पण एवढी गरज आहे
की तुमच्या शेळ्या म्हणजे त्यांचं कारण कसं असतं आपण शेळी बंदिस्त शेळी पालन केलं तर त्यात जो जो शेळी झाडपाला खाते किंवा चारा खाते तो सगळा देऊ शकत नाही आपण कारण आपल्याकडे एक लिमिटेड मध्ये चारा असतो मग मिनरल मिश्र जर दिलं तर शेळ्या गाभण राहिल्या किंवा त्यांचं म्हणजे त्यांची पिल्लं चांगली व्हायला शेळ्या दूध चांगलं यायला त्याचा चांगला फरक पडतो म्हणून आम्ही म्हणजे 12 महिने मिनरल मिश्राचा वापर करतो आणि प्लस मध्ये शेंगदाणा पेंड देतो कारण जे वेलेले शेळी असतात त्यांना दूध चांगलं पडण्यासाठी शेंगदाणा पेंड वापरतो तेवढं झालं मग आपण लहान पिल्लांसाठी मग त्यांच्या गव्हाणी वगैरे झाडून जे चारा खाणारे पिल्लं आहेत त्यांना मग सकाळ सकाळ मकाचा भरडा टाकतो मकाचा भरडा टाकतो आणि ते मकाचा भरडा